आणि सगळ्यांनी आपण आपल्या फेसबुक पेजला आपण हे सर्व फोटोज आणि व्हिडिओ शेअर करायचे आणि आपल्या समोर आहेत शाहीराम देवेंद्र पवार यांचं प्रस्तुत करून
क्या बात आहे. परत अजून एकदा नमस्कार. अरे वा, असा जल्लोष पाहिजे आणि असा जोश पाहिजे आपल्या कोकणवासियांच्या आवाजात. तर कार्यक्रम वेळेत सुरू झालेला आहे. तर आता तुम्हाला सर्वांना आपल्या या कोकणचा हा जो शक्तितुला आहे, ती जी गोडी आहे, याची मजा द्यायची आहे. आणि अर्थात त्यासाठीच शाहीर तेजल पवार आणि तिचा पूर्ण संच आज तुमचं मनोरंजन करण्यासाठी येथे सज्ज झालेला आहे. तरी पुन्हा एकदा तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करते आणि सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. मॉनिटर देतात रंगदेवता, ग्रामदेवता आणि येथे जमलेल्या माझ्या तमाम नाचप्रेमी रसिक बंधू भगिनींना माझा म्हणजेच शक्तिवाली शाहिरा सौ तेजल पवार गोकाणीचा शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. रसिक हो, आजचा हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे ते म्हणजे कोकण जत्रा अस्तित्व यांनी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर हा भव्य दिव्य सोहळा असतो अगदी दरवर्षीचा. आणि दरवर्षी या ठिकाणी बरेचसे ख्यातनाम शाहीर येऊन कार्यक्रम करून जातात. आणि आज त्यांनी माझ्यासारख्या कलाकाराला आज स्वतःची कला सादर करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. सुनीता मॅडम यांचे मी आभार मानते. आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा मुजरा करते. रसिक हो, कार्यक्रम म्हटलं की त्याला साथ हवी सुरांची, संगीताची, अर्थात तालबद्ध कार्यक्रम आणि सूर लयबद्ध कार्यक्रम असला की ऐकायलाही बरं वाटतं. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमाला ज्याची साथ मला लाभलेली आहे ते म्हणजे उत्कृष्ट ढोलकीपटू सौरभ तटकरे, त्याचप्रमाणे अपूर्व साडेकर यांना शाहिरी मानाचा मुजरा करते. त्यांच्याकडे यांची साथ लाभलेली आहे ते म्हणजे आमचे लाडके आणि आमच्या शब्दाला मान देऊन आलेले अमोल दाणीकर यांना शाहिरी मानाचा मुजरा करते. पॅडला ज्यांची साथ लाभलेली आहे ते म्हणजे पंकज जाधव यांना शाहिरी मानाचा मुजरा करते. कीबोर्डला ज्यांची साथ लाभलेली आहे, सांगायला आनंद होतो की एक स्त्रीला अजून काय हवं असतं. या पूर्ण कार्यक्रमाचे निर्माते, संतेज म्युझिकल ग्रुपचे निर्माते आणि अर्थात ख्यातनाम कीबोर्डिस्ट आणि माझे मिस्टर श्री संदेश कोकाड यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे कोरसला ज्यांची साथ मला लाभलेली आहे ते म्हणजे संदेश पालकर. आणि त्याचप्रमाणे आज खास करून माझ्या कार्यक्रमाला उपस्थित आहे शाहीर अमोल म्हातडे यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि अर्थात भैरी भवानी नाच मंडळ ही स्वतःची शाखा घेऊन शाहीर तेजल पवार आलेली आहे. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमाला आमच्या ग्रुपचे सदस्य विवेक दादा सोनकर, त्याचप्रमाणे शुभम दादा चांदिवडेही उपस्थित आहेत. आणि आमचे माझ्या सदैव पाठीशी असणारे ज्यांचा हात अगदी माझ्या शिरावर असतो, माझे वडील, माझे पप्पा असे सतीश दादा जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना
शिवाजी या मुखातून काय वाणी निघत आहे लक्ष असू द्या. सेवा करण्या तुमची, सेवा करण्या तुमची, सेवा करण्या तुमची, सेवा करण्या तुमची, सेवा करण्या तुमची देवाने माझी निवड केली आणि शक्ती पुऱ्यातून माझी खरी ओळख झाली. तुम्हीच तारणहार माझे, तुम्हीच तारणहार माझे, तुम्हीच तारणहार माझे, रसिका तुम्ही माझे वाली. आणि आशीर्वाद घेऊन तुमचा ही शाहीर तेजल नावार पाया. आणि म्हणून स्तवन बघा काय सादर करत आहे. तुमच्यामुळे मान हा जगी, तुमच्यामुळे मान हा जगी, ठाई ठाई मिळतो आम्हा. मग काय
रसिकाहून स्तवन झालेलं आहे. एकदा जरा दादा ढोलकीचं जरा व्यवस्थित बॅलन्सिंग करून घ्या प्लीज. बरं आवडतोय का कार्यक्रम? आता स्तवनच झाले पण आवडतोय का कार्यक्रम? नक्की आवाज कुठे आहे? मी माईक घेतलाय म्हणून माझा आवाज लाऊड येत असेल पण कसा वाटतोय कार्यक्रम? असा आवाज पाहिजे. तर आता स्तवन झालेला आहे आणि अर्थात लगेचच गाण्याला आपण सुरुवात करूया आणि म्हणून गाण्याला काय मिळवणी करायचं आहे लक्ष असू द्या. की गणराया हाक माझी ऐकून घे. की गणराया हाक माझी ऐकून घे. तारण्या भक्ताला अरे तू भाऊलया भुवरे. तुझ्याकडे असलेला सुखाचा मेवा भक्ताला खायाला दे. की तुझ्याकडे असलेल्या सुखाचा मेवा भक्ताला खायाला दे. आणि साधे भोळे गजमुखी रूप तुझे श्री गणेश माझ्या मला पाहू दे. खरं शक्ती तुरायला सुरुवात ही जून महिन्यापासून होते परंतु आज मे महिन्यात हा कार्यक्रम करत असताना असंख्य कोकणवासी आणि त्याचबरोबर इतर लोक सुद्धा या ठिकाणी या जत्रेचा आनंद लुटत आहेत. या मेळ्याचा आनंद लुटत आहेत. पण माझ्या काही चाली अशा आहेत की ज्या लोकांना प्रचंड आवडतात आणि आज म्हणून त्याच माझ्या लोकांसाठी या मी चाली पुन्हा एकदा इथे गाऊन दाखवत आहे. रसिको तुमच्यासाठी हे गण आहे. 2 गण गाणार आहे अर्थात सिंगल बारी आहे म्हणून. चलो चले मितवा इन ऊंची राहों में तेरे प्यारी प्यारी बाहों में कहीं हम खो न जाए. कभी नींद से जागे और कभी फिर सो जाए. हा गण काय म्हणायचं आहे? 1 2 3 स्टार्ट. Yes, Shabbat.
अविनाशजी तांबे यांच्याकडून 201 रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद. चालू
लगेचच दुसरा गण सादर करत आहे. जब तुम ना जाते हो सामने, जब तुम ना जाते हो सामने, इच्छा सांगते माझ्या मनाची, हो सदा साथ राहो तुझ्या कृपेची. सप्तसुरांनी तुला आळविते, मनभावे गणराया स्मरिते.
नाटक झालं चुकून नातं आहे अर्थात नातं आहे म्हटल्यानंतर तेवढं फंबल चालतं. तर पुन्हा एकदा आज या ठिकाणी हा जो माहोल आहे ना यावरून कळतं की आपल्या कोकणात ही जी लोककला आहे ही अजूनपर्यंत किती जिवंत आहे आणि किती प्रमाणात लोकांच्या नसात आहे. या शोचा फक्त बॅनर आम्ही सोडले आणि आज या ठिकाणी कित्येक संख्येने लोक उपस्थित आहेत. अर्थात कित्येक युट्यूबवाले उपस्थित आहेत. त्यांना तर मजाच झाली युट्यूबवर कार्यक्रम सोडण्यासाठी. कारण बऱ्याचदा आम्ही थिएटर शोला ज्यांना मनाई करतो की कार्यक्रमाचं चित्रीकरण करण्यास सक्त मनाई आहे. पण आज मजा आहे तुमची. तुम्ही पण मालामाल आम्ही पण मालामाल आणि अर्थात रसिक प्रेक्षक सुद्धा या कलेने मालामाल होणार आहे. आणि म्हणूनच आज या कार्यक्रमाला एक मुलगी म्हटलं की तिच्या पाठीशी तिच्या वडिलांचा आशीर्वाद सदैव असतो. असं मी मगाशीच त्यांचं नाव घेतलं या ठिकाणी. असे माझे वडील सतीश जोशी यांच्याकडून या मुलीच्या पाठीवर थाप म्हणून 501 रुपयाचं बहुमूल्याचं पारितोषिक आलेलं आहे. तुमचे खूप खूप आभार. आणि खरं तर एवढ्या लांबून तुम्ही माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहता त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि लगेच आपण गवळणीला सुरुवात करणार आहोत. चाल घ्या. Yes, Shabbos! आणि बघा रसिक हो सवन आणि बंद झालेला आहे. आणि आता खरं तर गवळण म्हटली की प्रत्येकाला असं वाटतं की हा झालं आता सुरुवात. पण तसं काही नाही आहे. अहो गवळण म्हणजे काय तर राधाकृष्णाचं प्रेम राधाकृष्णाची भक्ती ज्यात निश्चित प्रेम आहे. आणि आज तेच राधाकृष्णाचं प्रेम आज या ठिकाणी मी तुमच्यासमोर व्यक्त करणार आहे. अर्थात माझी ही प्रेमाची गवळण आज इथे बसलेल्या सर्व माझ्या माता भगिनींसाठी आणि माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी माझ्या कोकण बांधवांसाठी. आणि म्हणून काय गवळणी काय म्हणायचं आहे लक्षात
प्रेमाची बाधा आणि म्हणून गवळण काय सादर करत आहे लक्ष असू दे. तुझ्या माझ्या प्रेमाची सांगते कथा, तुझ्या माझ्या प्रेमाची सांगते कथा. तूच माझा राम कान, तूच माझा राम कान, तुझी
असू दे. कृष्ण सावळा वेडी राधा प्रीत जगी ही न्यारी मधुर स्वराली भुलून गेली अशी ही गोकुळ नगरी. घनश्याम तू मुरारी प्रीत साजली मी तुझी तू गिरधारी. शिवाजी पार्क येथे आपला कार्यक्रम आहे आणि शिवाजी महाराजांवर गीत नाही झालं पाहिजे हे तर म्हणजे आपल्या शास्त्रात कुठे बसतच नाही आणि सिंगल बारी आहे आपली. तर आता एक चाल होऊन जाऊ दे आणि तुमच्या समोर आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराज यांचं गीत नक्की सादर करणार आहे. लक्ष
या ठिकाणी काय म्हणायचं आहे बघा की जिजाऊचा शिवराया सर्वांच्या हृदयात आहे. अरे जिजाऊचा शिवराया सर्वांच्या हृदयात आहे. कीर्ती अजूनही गाजते, त्याची त्या रणात आहे. आजही आम्हा मराठ्यात आहे आणि मराठी माणसाची शान ही त्या फडकत्या भगव्यात आहे. आणि म्हणून आपल्या शिवाजी महाराजांवर गीत काय सादर करत आहे लक्ष असू द्या. हिंदुत्वाची मशाल घेऊन हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविला होराला. हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविला होराला. असा लाडका राजा शिवाजी माझा त्याच नदी गुणगान. असा लाडका राजा शिवाजी माझा त्याच नदी गुणगान. शिवाजी महाराज
जाऊ दे मस्तपैकी, कारण या कोकणवासियांना शक्तिपुरा म्हणजे नाचाचा सुद्धा आनंद आपल्याला घ्यायचा आहे.